सामना सुरू होता आणि अध्यक्ष सर्वांनी किसन अप्पा गवारे दोन्ही मान्यवरांचं मनापासून स्वागत. दिलीप अप्पा गवारे त्याला आव्हान दिल्यानंतर कसं काय होऊ शकतंय आपण पाहतोय. प्रत्येक माणसाला वाईड चेंडू चौथा षटक सुरू असताना एका गाड्याचा मोबाईल त्यामध्ये स्वतः धावा. महेश तोडकर सायकल आज महेश तोडकर घेतला. नक्कीच लेग पायचा इशारा करतात. नक्कीच दत्ता महाडिक किती वेळा दत्ता महाडिक यांच्या तमाशा नावाचा मध्ये गाडा ऐकलेला आहे आणि स्क्वेअर लेगला हा स्वप्नीलचा चौथा गार्बेज शॉट डीप स्क्वेअर लेग मारच्या बोटीच्या आणि बघा चौकार 4 धावा. स्वप्नील सातवच्या बॅटमधून निघालेला हा चौकार दाबनकावरती 42 धावा. किती सुंदर चेंडू टाकला गेलाय. प्रेक्षकांची दाद मात्र मोठ्या प्रमाणावर मिळताना आपण पाहतो. आसिफ शेख मात्र शेवटचा चेंडू चालू स्पर्धेत त्याचा शेवटचा चेंडू नक्कीच असेल आणि बरोबर चेंडू ते वाईडच्या इशारा मेसीच्या दिशेने मात्र ते चालले होते का आपण की का आसिफच्यामुळे लक्ष चाकणे गोटे ऊपर सुरतजी तत्कर आपण उपस्थित होतात. मान्यवरांचं मनापासून स्वागत.